ॲटमबर्ग फॅनची आपल्याला असेंबली करायची आहे, जोडणी करायची आहे। हे 3 पाते आहेत आणि इथं आपल्याला दिसत आहे वरची कॅनॉपी आहे हे आणि ही खालील कॅनॉपी आहे। त्यानंतर हे रॉड आहे आपल्याला दिसत आहे, हा रॉड, आणि त्यानंतर त्याची वरची क्लिप आणि त्यानंतर रिमोट आणि त्यामध्ये सेल। तर त्याकरिता आपल्याला इथं आधी हे स्क्रू काढावे लागतील। हे स्क्रू काढून घेऊया आपण आधी। स्क्रू इथं जोडून घ्यायचा आहे पद्धतीने। हा जो भाग आहे तो वरती ठेवायचा आहे, हा भाग फॅनच्या खाली लावायचा आहे या ठिकाणी। तर आपण वायर टाकून घेऊया या ठिकाणाहून त्या पद्धतीने। या पद्धतीने वायर काढून घ्यायचे। त्यानंतर हे नट या ठिकाणी आपण आता जोडूया, ठीक आहे। या पद्धतीने व्यवस्थितरित्या बसवायचे आहे। या पद्धतीने नंतर हे टर्मिनल आहेत, हे रेडला रेड आणि ब्लॅकला आहे ते, हे जोडायचे आहे। आपण जोडूया।
आता ही कॅनॉपी आहे, ही कॅनॉपी जोडायची आहे. तर त्याकरता आपल्याला त्या ठिकाणी अशा पद्धतीने टाकायची आहे. कॅनॉपी आधी टाकून घ्यायला हवी होती आपण या ठिकाणी, पण काही हरकत नाही. आपण आता एक आयडिया करू. अशा पद्धतीने आपला फॅन असेंबल झालेला आहे. आता आपण डायरेक्ट जोडणार आहोत. आता आपण रिमोट असेंबल करून घेऊ. पेन्सिल सेल आहे ते. आता आपण बटन ऑन करूया आणि या रिमोटने या ठिकाणी आपल्याला दिसत आहे छोटा लाईट दिसत आहे. त्याच्यात आपण आता रिमोटने चालू करूया. या ठिकाणी रेड बटन प्रेस करूया. त्यानंतर इथं नंबर एक बटन प्रेस करूया. नंतर 2, तीन नंबरचं बटन प्रेस करूया. चार नंबरचं बटन प्रेस करूया. अत्यंत कमी पॉवर घेते बघा. 4 नंबरला एवढा स्पीड आहे, भरपूर आहे. त्यानंतर 5 नंबरचा स्पीड या ठिकाणी. बघा वाढलेला आहे स्पीड. त्यानंतर बूस्ट मोड या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. बूस्ट या ठिकाणी बघा. बूस्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर सर्वात जास्त स्पीड मिळेल. आपण क्लिक करूया. बघा स्पीड वाढलेला आहे. अत्यंत फास्ट गतीने चालत आहे. आणि अशा पद्धतीने हा ॲटमबर्ग फॅन आपली इलेक्ट्रिसिटी वाचवण्यासाठी, त्यानंतर डायरेक्ट रेग्युलेटरने न जोडता डायरेक्ट रिमोट कंट्रोलने कंट्रोल करायचा आहे. अशा पद्धतीने हा पॉवर सेविंगचा बटन आहे. आपण ऑफ करूया.